ताई कशाचा चकडा परत आईले तुमच्या मुखार आज तुमका एक भाजी या भाज्येक कोंकणीत सेपी भाजी म्हणतात. सेपी भाजी कन्नडांत सब्बसिगे सೊಪ್ಪು म्हणतात. सब्बसिगे काल अठेडिंದ आता बरी उलंटात म्हणजे फेवरेट भाजी आता काल बरी असते फ्रेश मारली याला बरी कधीसून पूरा काढणं मेडे आणि नाकाದಲ್ಲಿ तोंड रस्ता नाकाದಲ್ಲಿ जड असतात काळ जड सगळे काढणं निसून बरी करून दिली गोल काढली मस्त हे असतात माती फुलं बरी करून आम्ही आयदाना घालून पगडं दोन आता पुरा उदा फुटला आता ही शिंची अशी काढून एकदम बारीक पाहिजे म्हणून माझी वीज काढली बारीक त्याला बघ मोर भाजी बारी भाजी बरं स्मेल जीवा बरी भाजी थंड चक्कड शीत बरी करून शिजवून काढून घ्यायची भाजी शिजवून सगळी काढून गेली झाली भाजी शिजवून आता हांवें बांडायला दवरला रणनीर आता तुमकां भाजी कशी रांदची म्हणून दाखयता ఇలా प्युअर तेल नारळाचं जरा तेल आणि नारळा तेल पोतात तेल गलीगे त्या भाजीक उदा करून ना आता हांवें ससाव घालचे इतले ससाव आता लसूण बरी दडयल्या दडोवन दवरल्या दडोवन इतले लसूण आता ताका बेस सकालो बरो करून धुला मिसळून किडाने असा बळून धुवन बरो करून दवरला हांव बारीक करना सगळंच घालता आता हांगासर लसूण बरी पियाव घालचे आमचे 2 पियाव आसात बरी खटखट बांदलेल्या अल्टाचे मिडियम पियाव आता मिरसांग घालचे आमचे 4 मिरसांगो आसात खरना मिरसांगो इतके लांब करून बांदलेल्या ती भाजीने एकूण तातूंत बारीक केल्यार ठीक जाता मेळटा इतले लांब करून बांदलेल्या पियाव आनी मिरसांगे उच्च गो तितले भाजून दी आता इल्लेशे पियाव भाजून मीठ घालचे मीठ घाल्यार पियाव उद्दी बसता पियाव हलके भाजून आयलो आता टोमॅटो घालचे आनी तो 2 टोमॅटो आसात अल्टाचे 2 टोमॅटो इल्लेशे हळदी बितो घालून घालतात इतलो हळदी बितो 1 बटाटो अल्टा असो 1 बटाटो बरो करून साल काढून धुवून शिनून दवरला आता घालचे आता हाका कोण्याची डाळ कडलेಬೇಳೆ म्हणटा ताका कन्नडांत कोण्या डाळ अर्धो गंटे भिजत घाली भिजोवन पगळून दवरला ती आता घालून घालता दोन मिनिटां धापून दवरूंक आसा उदक ना घालून कांय जाल्यार कोणाला घेवना उजवाल तो तुजो लागे डाळी शिजोवन आयली चक्कर शिजोवन आयली आता भाजी घालची आता मिक्स करते नाका
असे उभे जे आपण जाऊ शकता. आता डबन धरूया असं उभईल्या. आता मिक्स करूया. काय कोणाला गोयना या भाजी एक बिलकुल उदा घालूंक ना. पुरं मिक्स झाली. 5 मिनिटं बोलून उकडा टाकून धरूया. भाजी येळ्या सुकी येत झाल्या. काय उदाग ना बरी उकडल्या. सगळं उकडलं. आता बळीता खाऊ लागे शेतकऱ्यांना. डाळ बटाटे सारखे उकडल्यात. खमंग ती काम सांगपूर हमासा इल्लेच मीठ पाहिजे. इल्लेसे मीठ उन्हा जरा इल्लेसे इथलं बरं. पहिले पिवा बसताना मीठ घाला नाही. आता आमचं नारळ झाल्यावर झाले. आम्ही कांतून दोरचो नारळ पहिल्यांदा फ्रीजान दोरला शेवट जायचे म्हणून ना. नाश्त्याक सकाळी जाता संजेरी जाता. आता आम्ही पहिल्यांदा ऑलरेडी चपात्या करून दोरल्या. चपात्या उठतो खाऊनची भाजी. हो काल रूसू पण खक्की झाल्या. बारीक भरी झाल्या. तुम्ही एकटी असेल तर करून पळया. चपाती सांगते ना इथलं टेस्ट घे. तुम्ही एकटी करा ट्राय करा आणि खाऊन मका सांगा. बाय.